Hello dear students, welcome to a new topic called farm costing. Basically this was the topic which was there for advanced accounting previously, but nowadays in cost accounting this farm costing is a topic which is an burning issue which is related with the agricultural sector. So let us discuss about the farm costing. So dear students, to tell you something about farm costing, as you all know, the farm is an area of land that is devoted primarily to the agricultural processes, or it is an area that matter or that is devoted primarily to the agricultural processes in order to produce and manage the commodities, for example, fiber, grains, livestock, fuel. So the basic production facility in the food production is the farm. So that farm may be owned or it may be operated by a single individual or a family community or corporation or a company, or it may produce one or more type of produces, or it can be holding of any size from fraction of acres to the several thousands of acres. विद्यार्थी मित्रांनो, फार्म कॉस्टिंग बद्दल जाणून घ्यायचं म्हटल्यावरती आपल्याला पहिल्यांदा फार्म म्हणजे काय हे माहिती पाहिजे, म्हणजेच शेती. तर तुम्हाला माहिती आहे शेती म्हणजे असं एखादी जागा असते की ज्या जागी आपण शेतीशी रिलेटेड ज्या काही प्रक्रिया असतात त्या प्रक्रिया आपण करू शकतात, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने आपण शेतामध्ये विविध प्रकारची पिकं घेणं असेल, त्याचप्रमाणे जनावरांचं पालन पोषण करणं असेल, अशा प्रकारचा व्यवसाय आपण त्या ठिकाणी करत असतो. आणि यामध्ये मुख्य हेतू काय असतो तर आपल्याला वस्तूंची म्हणजेच जे अन्नधान्य आहे ते अन्नधान्य आपल्याला उगवण्याचा हा आपला मुख्य या ठिकाणी हेतू असतो. आता शेती जी आहे ती शेती वेगवेगळ्या प्रकारामध्ये असते, म्हणजेच एका व्यक्तीच्या नावावरती देखील शेती असू शकते किंवा त्या पूर्ण फॅमिलीच्या नावावरती सुद्धा शेती असू शकते, किंवा एकच व्यक्ती शेती एकटाच करतो, किंवा ते सगळेजण मिळून शेती करतात, किंवा सगळी कम्युनिटी मिळून देखील शेती करत असते. तर अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी जे काही शेतकरी आहे त्या शेतकऱ्याचं जे काही धारण केलेलं क्षेत्र आहे ते देखील एका गुंठ्यापासून ते हेक्टर पर्यंत वेगवेगळं असू शकतं. तर याला बेसिकली आपण काय म्हणतो, शेती असं म्हणतो. आता आपण पाहूया की शेतीचे प्रकार म्हणजेच व्हॉट आर द डिफरंट टाइप्स ऑफ फार्म. सो ॲज फार ॲज फार्म इज कन्सर्न, द फर्स्ट टाइप ऑफ फार्म इज कॉल्ड एज अन डेअरी फार्म. The dairy farm is a farm which may operate under the monoculture system or with a variety of cereals or arable crops which may be separated from or it may be combined with the rising livestock. Specialist farm are often denoted such as dairy farm, fish farm, poultry farm, milk farm, etc. आता फार्मच्या टाईप बद्दल जर बोलायचं झालं तर मी तुम्हाला आता सांगितलं की इथे डेअरी, पोल्ट्री, पिग फार्म असं दिसतंय, परंतु काही स्पेशालिटी मध्ये पण फार्म असतात की ज्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे जे काही स्पेशलाइज ऑपरेशन शेतीशी रिलेटेड चालतात तर त्या प्रकारचं सुद्धा शेती असू शकते. आता याच्यामधला जो पहिला टाईप आहे तो म्हणजे काय तर डेअरी फार्म. आता बऱ्यापैकी लोकांना डेअरी फार्म माहिती आहे, म्हणजेच काय की दुग्ध शेती म्हणजे दुधावरती अवलंबून असणारी जी काही शेती आहे. तर याच्यामध्ये बेसिकली काय असतं तर डेअरी फार्मिंग इट्स ए क्लास ऑफ ॲग्रिकल्चर वेअर दी फिमेल कॅटल, गोट्स अँड अदर मॅमल्स आर रेस्ड फॉर द मिल्क which may be either processed on site or transported to a dairy for processing and eventually retail sales. आता डेअरी फार्म म्हणजे काय तर डेअरी फार्म हा शेतीशी रिलेटेड असणारा असा एक शेतीशी पूरक व्यवसाय आहे ज्याच्यामध्ये शेळ्या असतील, मेंढ्या असतील किंवा इतर जे काही दूध देणारे जनावर असतील अशा जनावरांचा त्या ठिकाणी त्या जनावरांना विकत घेतलं जातं, त्यांच्यापासून दूध काढलं जातं आणि ते दूध प्रोसेस केलं जातं. ते दूध इतर लोकांपर्यंत किंवा कंपन्या असतील किंवा डेअरी असतील त्या डेअरीपर्यंत पोहोचवलं जातं आणि त्याच्यावरती प्रोसेस करून ते रिटेलमध्ये सेल केलं जातं. तर अशा प्रकारच्या फार्मिंगला आपण काय म्हणतो तर डेअरी फार्मिंग असं म्हणतो. त्याचप्रमाणे याचा दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे पोल्ट्री फार्म. So poultry farm means what? These are the farms which are devoted to raising chickens like egg layers or boilers, turkeys, ducks and other flows generally for meat or eggs. आता पोल्ट्री फार्मिंग मध्ये तुम्ही बघितलं असेल की जिथे कोंबड्या या ठिकाणी कोंबड्यांचं प्रोसेसिंग केलं जातं, म्हणजेच कोंबड्यांची अंडी असतील किंवा बॉयलर अंडी असतील किंवा त्यांची छोटी छोटी पिल्लं असतील, तर ह्याचा व्यवसाय आपण बऱ्यापैकी नॉन व्हेजिटेरियन जे लोक आहेत तर त्या नॉन व्हेजिटेरियन लोकांसाठी आपण पोल्ट्री फार्मचा वापर देखील करू शकतो. आणि पिग फार्म म्हणजे काय तर या ठिकाणी हे अशा प्रकारचा फार्म आहे ज्याच्यामध्ये raising up of pigs or hogs for bacon, ham or other pork products
अँड मे बी फ्री रेंज इंटेन्सिव्ह ऑर बोथ. आता जे पीक फार्म आहे म्हणजे ज्याच्यामध्ये डुकरांचा समावेश होतो, तर हे जे डुकराविषयीची जी शेती आहे ती शेती बऱ्यापैकी आपल्याकडे कमी लोक करतात. परंतु इतर राज्यांमध्ये किंवा इतर देशांमध्ये जर तुम्ही पाहिलं तर पीक फार्म हा फारच प्रचलित असणारा एक शेती विषयीचा पर्याय आहे, ज्याच्यामध्ये डुकरांची त्या ठिकाणी जमात वाढवण्याचा प्रयत्न केला जातो व त्यांच्यापासून मिळणारे जे काही मांस आहे त्या मांसाची देखील बाजारामध्ये विक्री केली जाते. आता हे सगळं आपण का अभ्यासायचं की बाबा फार्म कॉस्टिंग का स्टडी करायचं, तर याचं रिझन असं आहे की आपण आतापर्यंत कंपनीशी रिलेटेड, भागीदारी संस्थेशी रिलेटेड आपण अकाउंटिंग पाहिलं, परंतु शेतीशी रिलेटेड कुठल्याही प्रकारचं कॉस्टिंग कसं करायचं हे आपण कुठे पाहिलेलं नाही. आणि त्याच्यामुळे शेतीमध्ये देखील आपण कॉस्टिंग इम्प्लिमेंट करू शकतो. आणि त्याच्यामुळे जेव्हा आपण फार्म कॉस्टिंगचा विचार करतो तेव्हा फार्म कॉस्टिंग मध्ये जी कॉस्ट आहे ती कॉस्ट, दीज कॉस्ट आर डिवायडेड इंटू द टू कॅटेगरीज. तर कॉस्ट ही दोन कॅटेगरीमध्ये डिवाइड केली जाते. नंबर वन आहे ती म्हणजे इंटरमिडिएट कन्झम्पशन. आता इंटरमिडिएट कन्झम्पशन म्हणजे काय की याच्यामध्ये स्पेसिफिक कॉस्ट आणि ओव्हरहेड हे मेन्शन केले जातात आणि टोटल एक्सटर्नल फॅक्टर्स, उदाहरणार्थ रेम्युनरेशन ऑफ द रिसोर्स not properly of the holder. So there are different kinds of cost and consequently different methodologies for the cost accounting and cost calculations are there in the farm costing. So moreover, I would like to say something about agriculture sector that they are difficult due to the nature of agricultural processes, because in farm costing whenever we want to keep the cost accounting record it is so difficult. The reason for difficulty is the nature of agriculture processes. Basically the processes are different according to different farmer, though therefore the cost accounting system maintaining in farm costing is quite difficult one. More specifically, if I say, there are multiple activities and the enterprises in agriculture, and consequently high pressure of common cost is there on the agriculture. The main problem in farm costing is of its approach is to share the direct or common cost in every enterprise of the farm. Basically there are so many costs involved in the farming, sorry, and these costs, it is difficult to make the common allocation basis for the farm costing. Whenever we will go for the practical application of it, you will come to know this basic question. So here typical problem of agriculture related sectors, for example agriculture's products, they are increasing day by day. Then specialized farms are there, and the many of the farm they have a joint products like cow milk and beef, or you can say carols and straw. So some of the cost on the mixed farm are connected on the product and they are directly attributable, whilst other must be allocated using the different rules. So in general word, the farm has a wider meaning which consists of land, livestock, crops, farm building, a house, and a place where people live and work, and where the financial economic aspects not are not only ones which are important for the people who live on the farm, the farmers own or they rent the land, farm building, borrows money, and if and when necessary, they owes and buy the livestock, equipment, machinery, they buy the inputs in the form of goods and services, they sell the farm output, and all this with the purpose of making profit and a better and lasting living for the family. So this was the basic intention regarding the farm costing. जसं की विद्यार्थी मित्रांनो तुम्ही बघितलं आपण फार्म कॉस्टिंगचा अभ्यास करतो आणि फार्म कॉस्टिंगचा अभ्यास करत असताना फार्म कॉस्टिंग का महत्वाचं आहे, तर फार्म कॉस्टिंग मध्ये देखील बऱ्याचशा गोष्टींचा इन्व्हॉल्वमेंट आहे. जसं की एखादा शेतकरी तो ज्या ठिकाणी राहतो तर ती जागा एक तर त्याने स्वतःची असेल किंवा ती भाड्याने घेतलेली असेल आणि त्याच्यामध्ये तो वेगवेगळ्या प्रकारची शेती करण्यासाठी जी काही इनपुट्स त्याला लागतात, म्हणजेच की शेतीचे बी बियाणे खरेदी करणं, शेतीसाठी यंत्रसामुग्री खरेदी करणं, त्याचप्रमाणे तयार झालेला माल हा बाजारपेठेमध्ये विकणं, अशा प्रकारची सर्व तो कामं करत असतो. आणि अशा प्रकारची कामं करत असताना त्याला याच्यातून थोडाफार नफा मिळवणं त्याची ही बेसिक गरज असते. आणि म्हणून त्याला जर नफा मिळवायचा असेल तर त्याला त्याचा कॉस्टिंगचा रेकॉर्ड ठेवावा लागेल, जेणेकरून त्याला असं समजायला पाहिजे की त्याने किती पैसे गुंतवणूक केले आणि त्याच्यावरती त्याला किती परतावा मिळणार आहे. आता आपण एक जनरल मिनिंग ऑफ फार्म कॉस्टिंग बघूया की फार्म कॉस्टिंग म्हणजे नक्की काय. तर फार्म कॉस्ट अकाउंटिंग रेकॉर्ड्स दे हॅव बीन valuable source of data for helping the farmers
in taking the managerial decision making. The basic farm cost accounting records, they have been supplied the data needed by the researchers in developing their model and by the educator in their educational instructional efforts. And basically the government, they have drawn upon the cost accounting data for designing the agricultural policy. Cost accounts, if they are properly designed, cost accounting records can be useful in management of agricultural business. They can indicate the area of weak or poor management and not indicated by the other management tool, and thus farm costing enables the farmer to take corrective action that he otherwise might not. In addition, he will have the information to use in completing government tax forms and other government papers, in obtaining credit, in adjusting insurance claims, and in bargaining for labor and commodity contracts. तर विद्यार्थी मित्रांनो, मला वाटतं ह्या मिनिंग वरून तुम्हाला समजलं असेल की फार्म कॉस्टिंग म्हणजे काय. बऱ्याचदा शेतकऱ्याला पीक कर्ज विमा घ्यायचा असतो, सरकारकडून सबसिडी मिळवायची असते, सरकारकडून अनुदान घ्यायचं असतं, आणि ह्या सर्व गोष्टींसाठी त्याला काही रेकॉर्ड्स अवेलेबल असावे लागतात, म्हणजे त्याला काही रेकॉर्ड ठेवावे लागतात. आणि हे रेकॉर्ड ठेवण्याचं जे काम आहे, तर रेकॉर्ड ठेवण्याचं काम आणि त्या रेकॉर्ड ठेवल्यामुळे जे कंट्रोल ठेवण्याचं काम आहे, ते काम कोण करतं, तर फार्म कॉस्टिंग करतं. त्यामुळे शेतकऱ्याला सुद्धा शेतीमध्ये फार्म कॉस्टिंगचा कशा प्रकारे उपयोग होईल यासाठी सरकारने देखील फार्म कॉस्टिंगचा उपयोग केला पाहिजे. त्याच प्रकारे जे काही शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणारे लोक आहेत त्यांनी देखील फार्म कॉस्टिंगचा डेटा ठेवला पाहिजे, जेणेकरून या माहितीच्या आधारे शेती करणारा जो शेतकरी वर्ग आहे त्या शेतकरी वर्गाला या सर्व गव्हर्नमेंटच्या सुविधांचा त्याला लाभ घेता यावा, यासाठी फार्म कॉस्टिंग हे महत्वाचं आहे. आता आपण स्क्रीनवरती जे आपल्याला फार्म कॉस्टिंग, इट्स अन अकाउंटिंग सिस्टम डिझाइन टू ओव्हरकम द मेन प्रॉब्लेम ऑफ कॅश. फार्म कॉस्टिंग मध्ये सगळ्यात महत्वाचा प्रश्न येतो तो म्हणजे काय, तर पैसे. तर ह्या पैशांचा प्रॉब्लेम कमी व्हावा यासाठी मेन आपण फार्म कॉस्टिंग या ठिकाणी शिकत आहोत. आणि तो मेन प्रॉब्लेम कसा येतो, तर द फार्म बिझनेस इज डिवायडेड इंटू द टू सेगमेंट and two separate accounts are kept for the each section. The section one is the purchase of their own inputs and sale by their own output, and therefore average cost and revenue figures can be obtained on each of the sections of the farm business, and this technique will provide the management with much more decision making information both in cost and return and in analytical factors. आता खरं सांगायचं मध्ये फार्म कॉस्टिंग ही जी अकाउंटिंग सिस्टीम आहे, पैशाशी रिलेटेड जो काही प्रॉब्लेम आहे शेतकऱ्याला तो सोडवण्यासाठी डिझाइन केली गेली आहे. याच्यामध्ये दोन सेक्शन केले जातात आणि ते दोन सेक्शन म्हणजे काय, तर एक तर शेतकरी स्वतः माल खरेदी करतो, स्वतः माल पिकवतो आणि तो स्वतःचा विकतो, की ज्याच्यामुळे काय होतं की त्याची जी काही ॲव्हरेज कॉस्ट आणि रेव्हेन्यू आहे ती ॲव्हरेज कॉस्ट आणि रेव्हेन्यू ही इनपुट आणि आउटपुट याच्यामध्ये विभागली जाते, जेणेकरून त्याला एखादा निर्णय घ्यायचा असेल, म्हणजे आपलं जे काही पीक आहे ते पीक किती रुपयाने बाजारामध्ये विकायचं किंवा विकू नये किंवा त्याची किती किंमत असली पाहिजे, ह्या सर्व गोष्टींचा डेटा हा त्याला त्या फार्म कॉस्टिंगच्या मदतीने मिळत असतो. आता आपण याच्या थोडंसं पुढे जाऊन बघणार आहोत की फार्म कॉस्टिंग हे जे आहे ते या फार्म कॉस्टिंगचं अकाउंटिंग रेकॉर्ड कॉस्ट अकाउंटिंग मध्ये कसं ठेवलं जातं. तर याचं जे काही अकाउंटिंग रेकॉर्ड कॉस्ट अकाउंटिंग मध्ये ठेवलं जातं, तर फार्म कॉस्ट अकाउंटिंग हॅज द बेसिक 3 सेपरेट रेकॉर्ड्स. And the first record is of inventory, second is of the supplementary data records, and the third one is of the financial records. So in cost accounting, in farming cost accounting, the cost are having the three main aspects. One is inventory, second is supplementary data record, and third one is financial records. And these three records are needed to obtain the necessary information from the farmer. Now let's talk about the inventory information. आता फार्म कॉस्टिंग मध्ये आपल्याला इन्व्हेंटरीची इन्फॉर्मेशन का लागते तर ते बघूया. इन इन्व्हेंटरी बेसिकली the values in farm costing, inventory is basically divided into the two sections corresponding to the enterprises of the financial records, and this division will causes no problem except for division of real estate. जर फार्म कॉस्टिंग मध्ये आपण इन्व्हेंटरीचा विचार केला तर शेतीसाठी लागणारा जो काही माल आहे तो सर्व माल हा आपण दोन सेक्शन मध्ये डिवाइड केला पाहिजे.
ज्याच्यामुळे काय होईल की आपल्याला त्याचं रेकॉर्डिंग व्यवस्थित ठेवता येईल. आणि हे डिव्हिजन जर आपण केलं तर आपल्याला कुठल्याही प्रकारे आपली जी काही रिअल इस्टेट आहे ती आणि आपली इन्व्हेंटरी याच्यामध्ये कधीही जम्बलिंग होणार नाही. आता प्रॅक्टिकल मध्ये काय होतं तर बघा, रिअल इस्टेट आयटम्स आर जनरली नॉट सोल्ड सेपरेटली बट ॲज अ युनिट and yet these needed for accounting purpose and to be valued separately. And in this system or in this process, the farmer usually place values on the individual real estate item that the sum of these item is greater than the value of farmer's place on the real estate as an entity. The procedure followed in such cases is to devaluate all the real estate item proportionately so that sum of the value of the part that equal that of the whole. आता बेसिकली काय की बऱ्याचदा इन्व्हेंटरी रेकॉर्ड फार्म कॉस्टिंग मध्ये ठेवत असताना जे शेतकरी आहे त्यांच्यासाठी जो मेन प्रॉब्लेम आहे तो हाच आहे की त्यांच्याकडे जी इन्व्हेंटरी आहे ते इन्व्हेंटरीला ते रिअल इस्टेटमध्ये मिक्स करतात. उदाहरणार्थ शेतकऱ्याकडे जर शेळ्या, मेंढ्या, गाई, म्हशी असतील तर ती त्याची इन्व्हेंटरी आहे. तर बऱ्याचदा काय होतं शेतकरी त्याची व्हॅल्यू हा रिअल इस्टेट म्हणून दाखवतो आणि त्यामुळे बऱ्याचदा काय होतं बरेचसे शेतकरी हे त्याची ऍसेट एक तर वाढवून दाखवतात किंवा त्याची व्हॅल्यू ही कमी करून दाखवतात आणि त्याच्यामुळं आता जी काही फार्म कॉस्ट अकाउंटिंग सिस्टीम आहे तर या सिस्टीम मध्ये information in specific form the farmer receives at the end of the accounting period for updating are the printed. In order to help the farmer in setting the values for the inventory item, the information contains such helpful information as the age of inventory, number of years owned, and the previous inventory value. आता फार्म कॉस्ट अकाउंटिंग सिस्टीम जी आहे या सिस्टीम मुळे शेतकऱ्याला जी काही त्याची इन्व्हेंटरी आहे त्या इन्व्हेंटरीची आत्ताची व्हॅल्यू किती आहे, जी इन्व्हेंटरी त्याने होल्ड केलेली आहे त्याच्यात किती वर्षापासून त्याने होल्ड केलेला आहे आणि त्याची पूर्वी किती व्हॅल्यू होती आणि आता त्याची किती व्हॅल्यू आहे, ह्या सर्व गोष्टींचं प्रॉपरली रेकॉर्ड आता फार्म कॉस्टिंग मध्ये आपल्याला मिळू शकतं. सेकंड जे आहे ते म्हणजे सप्लिमेंटरी फिजिकल डेटा रेकॉर्ड्स. So there are many intra-farm transactions taking places in the farm daily. If it would be an overwhelming process for farmers to the value these daily transfer and debit and credit the appropriate accounts, to specify the process, the farmers record the physical information of the transfer on daily basis is supplementary physical data record. And these daily recorded data are summarized at the end of the accounting period and then it is used for making the intra-firm transfer. The form the farmer has for recording these data is designed so that he can record labor, tractor, truck, auto, special equipment, usage, and input-output quantities of other goods and services by the enterprise. आता बऱ्याच ठिकाणी फार्म कॉस्टिंग मध्ये किंवा डेअरी प्रोडक्शन जिथे आहे तिथे आपण काय बघतो की शेतीतलं काही माल हा डेअरीमध्ये ट्रान्सफर केला जातो, डेअरी मधला काही माल हा शेतीमध्ये ट्रान्सफर केला जातो आणि त्याच्यामुळे हे जे काही रोजच्या रोज दैनंदिन एकमेकांकडे हा जो डेटा किंवा हे जे काही देवाणघेवाण केली जाते तर याचं जर आपण रेकॉर्ड ठेवलं तर याचं रेकॉर्ड हे आपल्याकडे फिजिकल डेटा रेकॉर्ड म्हणून आपल्याला एक सप्लिमेंटरी डेटा आपल्याकडे कॉस्ट अकाउंटिंग मध्ये राहू शकतो, ज्याच्यामुळे आपल्याकडे जे काही कॉस्ट अकाउंटिंग रेकॉर्ड बनवायचे तर आपली किती माणसं शेतात काम करतात, किती माणसं आपली डेअरीमध्ये काम करतात, शेतातल्या माणसाला किती पगार आहे, डेअरीतल्या माणसाला किती पगार आहे. मग आता बऱ्याचदा काय होतं की एखाद्या शेतकऱ्याकडे एकच माणूस शेतात पण काम करत असतो आणि डेअरीमध्ये पण काम करत असतो, तो त्याला देणारा जाणारा जो काही पगार आहे तो पगार त्या प्रपोर्शन मध्ये आपल्याला डिवाइड करायला लागेल, जेणेकरून शेतीचं उत्पन्न वेगळं आहे आणि डेअरीचं उत्पन्न वेगळं आहे हे आपल्याला फिजिकली जो काही डेटा आहे सप्लिमेंटरी ट्रान्झॅक्शन मधून होत असतो तो डेटा आपल्याला या ठिकाणी मिळू शकेल. आणि जे काही तिसरं रेकॉर्ड आहे याच्यामध्ये ते म्हणजे फायनान्शियल रेकॉर्ड्स. The financial information of the farm is recorded in the specific form and these forms are mailed in weekly and in return the farmer receives a monthly financial statement on his farm business. Included in monthly financial statement are selected business analytical factors, comparison of the previous year experiences and incomes with that of previous year and the statement of cash flow. At the end of the year, all the financial transactions of the cost accounting related to farm are separately from non-cost accounting transactions are prepared.
आणि याच्यामध्ये बेसिकली जे फायनान्शियल रेकॉर्ड प्रिपेअर केलं जातं ते फायनान्शियल रेकॉर्ड जेव्हा आपण एखाद्या शेतकऱ्याला तयार करून देतो कॉस्ट अकाउंटिंगच्या माध्यमातून, तेव्हा ते त्याला दर आठवड्याला ईमेल केला जातो, ज्याच्यामध्ये त्या फार्मरला किती पैसे मिळाले फायनान्शियली, तसंच त्याचा फार्मिंगचा बिझनेस कशा प्रकारे चाललेला आहे, त्याचं मंथली फायनान्शियल ट्रान्झॅक्शन स्टेटमेंट कशा प्रकारे चाललंय, त्याच्यावरती कुठल्या कुठल्या फॅक्टरचा परिणाम आहे, गेल्या वर्षी ह्याच महिन्यामध्ये याच पिकावरती त्याला किती नफा तोटा झाला होता, अशा सगळ्या प्रकारची माहिती ही फायनान्शियल रेकॉर्डच्या माध्यमातून फार्म कॉस्टिंग हे ठेवत असतं. आता आपण थोडंसं पुढे जाऊन पाहूया की व्हॉट आर द एक्झॅक्ट फीचर्स ऑफ फार्म कॉस्टिंग, की आपण फार्म कॉस्टिंग का वापरायला पाहिजे. Because there are some main features of farm costing, and these features are: the first feature in case of farm costing is farm cost can be split into the two main types, that is overhead, which is fixed, and variable cost. आता फार्म कॉस्टिंग मध्ये दोन प्रकारचे अकाउंटिंग ठेवणार आहे आपण, एक म्हणजे फिक्स एक्सपेन्सेस आणि दुसरं म्हणजे व्हेरिएबल एक्सपेन्सेस. आता जे काही फिक्स एक्सपेन्सेस आहेत ते ओव्हरहेड आहेत, म्हणजे इनडायरेक्ट एक्सपेन्सेस हे फिक्स आहेत आणि डायरेक्ट एक्सपेन्सेस याच्यामध्ये काय येतं, ते व्हेरिएबल आहेत. हे लक्षात घ्या की फार्म कॉस्टिंगचं जेव्हा रेकॉर्डिंग अकाउंटिंग ठेवणार तेव्हा हे दोन गोष्टींमध्ये फरक पडणार आहे. दुसरं जे फीचर आहे फार्म कॉस्टिंगचं ते म्हणजे ओव्हरहेड कॉस्ट आर नॉट डायरेक्टली रिलेटेड टू द लेवल ऑफ प्रोडक्शन. आता बऱ्याचदा कॉस्टिंग मध्ये काय आहे की ओव्हरहेड हे जसं आपले लेवल ऑफ प्रोडक्शन वाढत जाते तसं आपला खर्च पण वाढत जातो, परंतु फार्म कॉस्टिंग मध्ये overhead costs are not directly related to the level of production, and it must be paid regardless of whether anything produced or not. In some causes or in some cases, all labor costs, whether paid or imputed, will be considered as overhead cost. आता फॅक्टरीमध्ये कसं आहे की ओव्हरहेड कॉस्ट ही डायरेक्टली प्रोडक्शनशी संबंधित असते, परंतु फार्म कॉस्टिंग मध्ये ओव्हरहेड कॉस्ट ही डायरेक्टली प्रोडक्शनशी संबंधित असत नाही. याचा तिसरा जो फीचर आहे ते म्हणजे व्हेरिएबल कॉस्ट आर डायरेक्टली रिलेटेड टू द लेवल ऑफ फार्म प्रोडक्ट. जे काही शेतीमधले प्रोडक्ट आहे ते शेतीच्या प्रोडक्टची आपली जी काही व्हेरिएबल कॉस्ट आहे, म्हणजे डायरेक्टली जी कॉस्ट आहे ती डायरेक्टली कॉस्ट ही त्याच्याशी संबंधित असते. त्यानंतर पुढचं फीचर आहे ते म्हणजे सप्लाय ऑफ फार्म लेबर. आता सप्लाय ऑफ फार्म लेबर हे फीचर काय सांगतं, तर फार्म लेबर्स कॅन बी सप्लाइड आयदर बाय एम्प्लॉईड स्टाफ or from the farm family who receives no cash payment. Family labor must be costed, and it is usually based on the opportunity cost or the cost of employing someone else to undertake the farm task. आता बऱ्याचदा शेतीमध्ये काय असतं की घरचेच लोक काम करतात, त्याच्यामुळे शेतीमधल्या लोकांना जो काही लेबर सप्लाय केला जातो, एक तर हे लोक भाड्याने म्हणजे यांना बाहेरून आणलं जातं आणि त्यांना पैसे पेड केले जातात, किंवा घरातलेच लोकांना त्या ठिकाणी काम करायला लावलं जातं. परंतु जेव्हा तुम्ही फार्म कॉस्टिंग रेकॉर्ड ठेवणार आहे तेव्हा घरातल्या लोकांना सुद्धा तुम्ही पगार देणं गरजेचं आहे. म्हणजे जर तुम्ही त्यांना पगार देत नसाल तरी सुद्धा जर त्यांना बाहेर कुठे कामाला पाठवलं असतं तर त्यांना किती पगार द्यावा लागला असता, याचं रेकॉर्ड आपण सप्लाय ऑफ फार्म लेबर मध्ये ठेवलं जातं. त्यानंतरचा जो फीचर आहे ते म्हणजे काय, तर कॅपिटल इन्व्हेस्टमेंट इन फार्म बिझनेस. आता कॅपिटल इन्व्हेस्टमेंट्स आर नॉट नॉर्मली इन्क्लुडेड इन द फार्म कॉस्ट. फार्म कॉस्टिंग मध्ये कॅपिटल इन्व्हेस्टमेंटचा कुठेही विचार केला जात नाही. आता याच्यामध्ये उदाहरणार्थ डेप्रिसिएशन, इट इज युजली बेस्ड ऑन द रिप्लेसमेंट व्हॅल्यू ऍट द एंड ऑफ देअर इफेक्टिव्ह वर्किंग लाईफ. फार्म कॉस्टिंग रेकॉर्ड ठेवत असताना एखाद्या ऍसेटवरचं जे डेप्रिसिएशन आहे ते डेप्रिसिएशन त्या ऍसेटची जी काही वर्किंग लाईफ आहे ती संपल्यानंतर ती किती दिवस चालेल किंवा ती किती दिवसांनी तुम्हाला रिप्लेस करावं लागेल त्याच्यावरती ते डिपेंड केलं जातं. त्याच पद्धतीने इन्व्हॉल्वमेंट ऑफ पर्सनल कॉस्ट इन फार्म बिझनेस. बऱ्याचदा व्यक्तिगत खर्च हा तुमचा शेतीच्या व्यवसायामध्ये ऍड केला जातो. आता ह्याच्यामध्ये उदाहरणार्थ पर्सनल कॉस्ट, हाऊसहोल्ड एक्सपेन्सेस आर आयदर कॅटेगराइज सेपरेटली फ्रॉम द फार्म कॉस्ट और इन्क्लुडेड विदिन द पार्ट ऑफ फार्म ऑपरेटर्स अलाउन्स. आता बऱ्याचदा पर्सनल कॉस्ट ही फार्म कॉस्टिंग मध्ये रेकॉर्ड करताना ही दोन प्रकारे रेकॉर्ड केली जाते. एक तर तो फार्मचा एक्सपेन्स आहे म्हणून, किंवा जर तुम्ही घरगुती खर्च पण जर फार्म कॉस्टिंग मध्ये ऍड केले तर यासाठी जो व्यक्ती फार्मिंग करणार आहे तर त्या व्यक्तीचा ऑपरेटर्स अलाउन्स म्हणून त्याला तुम्ही तिथे सॅलरी मध्ये तुम्ही तो खर्च त्याचा ऍड करू शकता. इथे आहे नेक्स्ट फीचर ते म्हणजे कॅटेगरायझेशन ऑफ फार्म एंटरप्राइज कॉस्ट. आता फार्म एंटरप्राइज कॉस्ट जी आहे
ती फार्मचं कॉस्टिंग म्हणून वेगळी केली जाते आणि पर्सनल जी तुमची कॉस्ट आहे ती पर्सनल कॉस्ट त्या ठिकाणी वेगळी केली जाते. आणि नेक्स्ट फीचर आहे ते म्हणजे काय, तर डेरिव्हेशन ऑफ फार्म रेव्हेन्यू. आपल्याला जो काही फार्म रेव्हेन्यू मिळतो, म्हणजे उदाहरणार्थ सेल ऑफ कॅपिटल आयटम्स असेल किंवा अदर फार्म रिलेटेड कॅश रिसोर्सेस असतील, ते जेव्हा तुम्ही सेल करता तेव्हाच तो तुमचा फार्म रेव्हेन्यू म्हणून या ठिकाणी कन्सिडर केला जातो. आणि लास्ट वन जो आपला फीचर आहे ते म्हणजे फायनान्स कॉस्ट इन फार्म बिझनेस. So inventories of the farm assets, they are recorded imputed income such as changes in the value of livestock. And as far as farm cost, finance cost in farm business is concerned, बरेच लोक शेती करण्यासाठी कर्ज घेत असतात. त्यामुळं कर्ज घेत असताना जेवढं व्याज त्यांना पेड करावं लागलेलं आहे ते व्याज देखील फार्म बिझनेस मध्ये आपल्याला कन्सिडर करावं लागेल. तेव्हाच आपण फार्म कॉस्टिंगचं जे काही अकाउंटिंग रेकॉर्ड आहे ते व्यवस्थित ठेवून शेतकऱ्यांना आपण चांगल्या प्रकारचा सल्ला देऊ शकतो.